आज आपण पांढरा जवळा सुका तव्यावर परतणार आहोत मालवणी स्टाईलमध्ये. ओला जवळा बोलतात. हा बघा, असा पांढरा घ्यायचा असतो, लालसर नाही. लालसर म्हणजे तो शिळा झालेला आणि त्याला लाल रंग मारून ताजा करतात, तो लालसर असतो. नॉर्मली पांढरा जवळाच बघून घेतात. ओला जवळा आपण तव्यात परतून करणार आहोत. आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये वाळू, माती, घाण खूप असते, त्यामुळे 4-5 पाण्यातनं स्वच्छ चांगलं निवडून त्याच्यात कचरा पण असतो बऱ्यापैकी, साफ करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण वळणार आहोत रेसिपीकडे. असं मी 3-4 पाण्यातनं स्वच्छ धुवून काढलं आहे. आणि असं छान तव्यात कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची थोडीशी, लाल मालवणी मसाला आणि कोकम, आंबट तिखट मस्त. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, 2 कांदे बारीक चिरून घेतले, 2 हिरव्या मिरच्या. तिखट जास्त हवं असेल एखाद मिरची किंवा लाल तिखट वाढवा. हा मालवणी मसाला 1 चमचा घेतला, हळद पाव चमचा, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, कोकमं 4-5, कोथिंबीर बस. आणि हे मध्ये मीठ घातलं आहे. कोकमऐवजी तुम्ही चिंचही वापरू शकता, पण हे थोडंसं उग्र स्मेल असतो माशांना कोणत्याही, म्हणून कोकम घालतात. आंबट तिखट अशी एक चव छान लागते, म्हणून कोकम घालतात. कोकम नसेल तर चिंच घाला तुम्ही. मी एकीकडे पॅन ठेवलं आहे गरम करत, त्याच्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे ऑइल, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या. तुम्ही बारीक क्रश करून घातली तरी चालेल, दाताखाली आल्यावर अशी तिखट छान चटका लागतो. कांदा, आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आणि बाकी सगळं साहित्य आपण घालणार आहोत. कोकम आपण नंतर घालूया. छान 1-2 मिनटं चांगला कांदा परतवून घेऊया, सगळे मसाले एकजीव होईपर्यंत. पांढरा जवळा आता हे छान एकजीव करून झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. आणि त्याच्यावर आपण कोकम घालणार आहोत. 1-2 ते 3 कोकमं, आंबट किती हवं त्याप्रमाणे. ते छान एकजीव करून घेऊया. आणि गॅस थोडा मोठा करते. छान एकजीव केला. आता 1-2 मिनटं झाकण ठेवून एक छान वाफ काढून घेऊया. 2 मिनटं छान आता आपण वाफ काढून घेतली आहे. आपला जवळा, ओला जवळा तयार आहे. भाकरी किंवा चपाती बरोबर तुम्ही त्याचा आस्वाद घ्या. वरून कोथिंबीर गार्निशिंग.